बातमी जळगावमधून आहे। जळगावमध्ये दोन कारची समोरासमोर धडक झाली आहे आणि ही धडक झाल्यानंतर दोन्ही कारनं पेट घेतलेला आहे। यावेळी दोन्ही कारमधील तरुण तत्काळ बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला। जळगाव पासोरा महामार्गावरील रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयाजवळ ही घटना घडलेली आहे। दोन कारची समोरासमोर धडक झाली आणि त्यानंतर या दोन्ही कारनी अचानक पेट घेतला। दरम्यान हे दोन्ही चालक बाहेर वेळीच पडले आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे। आपण हे दृश्य पाहतोय। हा अपघात झाला आणि त्यानंतर लगेच पेट घेतलेला होता आणि त्यामुळे काही काळ या मार्गावर वाहतूक कोंडी सुद्धा झालेली होती। मात्र कारमधले तरुण हे थोडक्यात बचावलेले आहेत। समोरासमोर धडक झाल्यामुळे हा अपघात झालेला होता।